नमस्कार, मी सुचिता. आईची शाळा या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. मंडळी, मी यापूर्वीच्या माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्दी खोकल्यावर उपयुक्त असा एक हर्बल टी दाखवला होता. पण गंमत अशी होते की जेव्हा हा हर्बल टी आपण घरातल्या चिमुकल्यांना देतो तेव्हा तो घेण्यास ती मुलं नाखुश असतात, कारण त्याची चव त्यांना ती पटत नाही. शिवाय हर्बल टीकडे ते एक औषध म्हणून पाहायला लागतात. मग आज त्याच्यावरचा उपाय म्हणून माझ्या चिमुकल्यांसाठी एक सर्दी खोकल्यावरील उपयुक्त असं चाटण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या चाटणासाठी लागणारं जे साहित्य आहे, ज्या वस्तू आहेत, त्या मी पावडर फॉर्ममध्ये म्हणजे चूर्ण या स्वरूपात वापरलेल्या आहेत. आणि शिवाय त्या वस्तूंचे, त्या चूर्णाचे जे औषधी गुण आहेत ना, ते तुमच्या निदर्शनास आणून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आपण ते चूर्ण कसं वापरायचं आणि त्याचं चाटण कसं तयार करायचं याची कृती पाहूया. सुरुवातीला मी साहित्याची ओळख करून देते. या चाटणासाठी हे चूर्ण आहे, ते वेलचीचं चूर्ण आहे. आता ही वेलची ही अँटीबॅक्टेरियल गुण असणारी अशी आहे, म्हणजे विषाणू विरोधी. अस्थमा, खोकला, ताप किंवा फुफ्फुसाशी निगडीत असे जे काही आजार असतील ते दूर करणारी ही वेलची आहे. वेलचीमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम जास्त असतं. ही इलेक्ट्रोलायसिस प्रक्रियेमध्ये भाग घेते, त्यामुळे हृदयाचे ठोके नियमित होण्यास सुद्धा वेलचीची मदत होते. गॅस, शरीराच्या अंतर्गत भागातील सूज किंवा जळजळ कमी होण्यासही वेलचीची मदत होते. वेलची पचनशक्तीलाही मदत करते, बलवर्धक आहे. सुगंधासाठी आपण त्याचा वापर करतोच, पण मुख दुर्गंधी घालवण्यासाठीही या वेलचीचा वापर होतो. आता दुसरं चूर्ण आहे ते हळद. मंडळी, तुम्हाला माहितीच असेल की हळद ही सुद्धा अँटीबॅक्टेरियल म्हणजे जीवाणू विरोधीच आहे. शिवाय ॲलर्जी विरोधी गुणही तिच्यात आहे. त्वचा, यकृत, हृदय, फुफ्फुस यांचं आरोग्य राखणारी ही हळद वेदनाशामकही आहे. रक्तस्राव थांबवणारी, सूज कमी करणारी आणि पोटाचे विकार दूर करणारी अशी ही उपयुक्त हळद. तिसरं चूर्ण मी घेतलंय, हे आहे ज्येष्ठीमध. खोकला, दमा, कफ यांचा प्रकोप दूर करणारी आणि पित्तशामक अशी ही वनस्पती आहे. उन्हाळ्यात जेव्हा अति तहान लागते, लघवीला जळजळ होते, त्यावर या ज्येष्ठीमधाचा काढा उपयुक्त ठरतो. शिवाय एखाद्या व्रणावर तेलातून त्या ज्येष्ठीमधाचा लेपही आपण लावू शकतो. त्यानंतरचं चूर्ण आहे सुंठ. सुंठ म्हणजे सुकवलेलं आलं. हे आलं थोडं तिखट गुणाचं असतं, पण सुंठीचं वैशिष्ट्य असं आहे की शरीरात गेल्यावर ते मधुर विपाकात रूपांतर होतं. अशक्तपणामध्ये ही सुंठ फारच उपयोगी पडते. शिवाय खोकल्यावर सुंठ मधातून देणं हा एक रामबाण उपाय मानला जातो. मात्र त्याचा थोडासा उष्ण गुण असल्यामुळे उन्हाळ्यात त्याचं प्रमाण कमी ठेवावं, पण हिवाळ्यात, पावसाळ्यात सरळपणे या सुंठीचा वापर तुम्ही करू शकता. सुंठ ही पित्तशामकही आहे आणि आमवात कमी करणारी आहे. डोकेदुखीवर सुद्धा या सुंठीचा लेप लावला जातो. त्यानंतर वापरलंय ते तुळशीचा रस. ही तुळस मी तुम्हाला दाखवते. या तुळशीचा 5-6 पानं घेऊन तळहातावर, प्रथम ती पानं स्वच्छ धुवायची, तळहातावर घेऊन ती चुरडून त्याचा रस काढलेला आहे आणि रस स्वरूपामध्ये हे मी घेतलेलं आहे इथे. आता तुळस ही तुम्हाला माहिती आहे की ही एक पवित्र वनस्पती आहे. जंतुनाशक असते, ऑक्सिजन पुरवणारी आहे, बलवर्धक आहे, दमा, कफ, खोकला कमी करणारी
आणि शिवाय एक चांगला गुण मध्ये तुळशीमध्ये स्मरणशक्तीची वाढ करणारा एक उत्तम गुण आहे. त्यानंतर वापरलंय मध. मध तुम्हाला तर माहीतच असेल. सर्व या चूर्णासोबत जेव्हा आपण मधाचा वापर करतो तेव्हा जणू काही हे मध अमृतासमान गुणकारी असतं. आणखी मधाचे अतिशय म्हणजे त्वचा किंवा अंतर्गत सूज दूर करण्यासाठीही मधाचा वापर केला जातो. तर अशा प्रकारे हे चूर्ण आणि हे मध तुळशीचा रस मी वापरलेला आहे. तुम्हाला मी त्याचं प्रमाण दाखवते. हे जे मध मी घेतलंय हे मध हा एक चहाचा छोटा चमचा भरून घेतलेला आहे की जे एक वेळच्या चाटणासाठी उपयुक्त होईल असंच प्रमाण मी ते घेतलेलं आहे. आता क्रमाक्रमाने आपण या चूर्णाचा त्याच्यामध्ये मिश्रण करूया. बघा हे चूर्ण मी 2 चिमूट घेते. हे वेलचीचं चूर्ण आहे आणि मी या मधामध्ये ते टाकते. त्यानंतरचं चूर्ण आहे हे हळद. हे सुद्धा मी 2 चिमूट घेते. बघा एका वेळच्या चाटणासाठी 2 चिमूट वेलची, 2 चिमूट हळद आणि 2 चिमूट ज्येष्ठी मध वापरते मी. त्यानंतर उन्हाळा असल्यामुळे सुंठ मी फक्त 1च चिमूट वापरते, पण हिवाळ्यामध्ये समप्रमाण घेऊ शकता. ही सुंठ 1 चिमूट. त्यानंतर तुळशीचा रस फक्त एका वेळच्या चाटणाला मी 2 थेंब म्हणजे साधारणपणे पाव चमचा वापरते. हा छोटा चमचा आहे म्हणून पाव चमचा वापरते. बाजारामध्ये अशा प्रकारचे तुळशीचे ड्रॉप्सही उपलब्ध असतात, पण जर तुम्हाला हा तुळशीचा ड्रॉप वापरायचा असेल तर फक्त 1च ड्रॉप तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे ही 4 प्रकारची चूर्ण, मध आणि तुळशीच्या रसाचे 2 थेंब घेऊन हे एका वेळचं चाटण मी तयार केलेलं आहे. हे आपण असं मिक्स करायचं आणि लहान मुलांना चाटायला द्यायचं. असं दिवसातून तुम्ही हे चाटण 2 वेळा देऊ शकता की जे चाटण मुलं मिटक्या मारीत खातील आणि त्यांचा सर्दी, खोकला, दमा, कफ कुठल्या कुठे दूर पडेल. मंडळी हे चाटण करण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की घरी करून बघा आणि त्याचे परिणाम काय होतात हे मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब, शेअर, लाईक हे तर आलंच आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस. धन्यवाद.